बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. देवगड जामसंडे नगरपंचायतीच्या प्रारूप विकास आराखड्यावरील हरकती आणि सूचनांच्या सुनावणीस उपस्थित राहणाऱ्या नागरिकांसाठी कायद्याच्या आधारे माहिती देण्यासाठी गुरुवारी सायंकाळी देवगड येथील इंद्रप्रस्थ हॉलमध्ये खास सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेत देवगड जामसंडे शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती दर्शवली. त्या आराखड्यावर सुमारे 1200 हरकती घेण्यात आल्याचं सांगण्यात आलं. तसेच यावर 10 ते 14 ऑगस्ट दरम्यान सुनावणीच्या वेळी नागरिकांनी आवश्यक कागदपत्रांसह उपस्थित राहावं असं आवाहन कायदेतज्ञांकडून करण्यात आलं. यावेळी कायदेतज्ञ ॲडव्होकेट डॉक्टर श्यामसुंदर जोशी, ॲडव्होकेट प्रसाद करंदीकर, ॲडव्होकेट इंद्रनील ठाकूर आणि डॉक्टर गुरुदेव परुळेकर यांनी नागरिकांना मार्गदर्शन केलं. तसेच समन्वय समितीचे सुधीर मांजरेकर, अण्णा खवळे, स्वप्नील कुबल, श्यामल जोशी, नाना सारंग यांच्यासह अनेक नागरिक उपस्थित होते. देवगड जामसंडे नगरपंचायतीचे नगरसेवक विशाल मांजरेकर यांनीही सभेला उपस्थिती दर्शवली. तसंच या सभेत आनंदवाडी ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष प्रदीप कोयंडे, हनुमंत कुबल, राकेश मुणगेकर, प्रसाद मुणकर, अण्णा खवळे आदींनी आपली मतं मांडली. कार्यक्रमाचे आभार श्यामल जोशी यांनी केलेत. या सभेला सुमारे 300हून अधिक नागरिक उपस्थित होते. म्हणजे संपूर्ण देवगड जामसंडाचं एक व्यापक स्वरूप त्याला जर दिलं भविष्यामध्ये, आज तो विषय नाहीये. आपण एक अपेक्षा करूया की आपल्या ज्या काही हरकती आहेत त्या हरकती ऍक्सेप्ट केल्या जातील आणि त्या पद्धतीने बदल केले जातील. परंतु पण आपण त्याचा विचार केला पाहिजे आणि केवळ एका वाढीपुरता तो विषय म्हणजे त्या वाढीवर फार अन्याय झालेला आहे खरं आहे. कारण त्या ठिकाणी आज जे घरं आहेत आणि जे काही परिस्थिती आहे आणि त्या पद्धतीने तो झोन दाखवलेला आहे. परंतु हा सर्व गावाचा विषय आहे. जर आपल्याला नंतर भविष्यामध्ये असं काही जर शासनाकडे अप्रोच व्हायचं असेल किंवा लोकप्रतिनिधींकडे अप्रोच व्हायचं असेल तर मात्र आपल्याला त्याला व्यापक स्वरूप द्यावं लागेल, तरच तो खऱ्या अर्थाने यशस्वी होऊ शकेल. मीटर 18 ते 20 आपण करू. 18 ते 14, 57, 58 फुटाचा जर रस्ता झाला तर आपले आनंदवडची घरची वस्ती आहे ना ती लागून आहे. किती घरं किती लोक विस्थापित होणार आहे म्हणजे जास्त काही त्या विषयाचे आहे. तसाच विषय भुजबळ सुद्धा झालेला आहे. त्याच्यामुळे तो विषय प्रदर्शन जो घेत आहे त्याचं कारण आहे. आता आनंदवाडीचे किती ग्रामस्थ इथे आलेले आहेत तर त्यांच्या किती कोणी नोटीस आणल्या. आता नोटीसमध्ये वैयक्तिक किंवा प्रतिनिधी स्वरूपामध्ये म्हणणं मांडता येईल असं म्हणताय का बघा आहे ना. तर तुम्हाला समजा अडचण असेल तर तुम्ही आता ऑलरेडी वकिलामार्फत म्हणणं तयार करून दिलेलं आहे. तर वकिलांना भेटून त्यांना पूर्ण माहिती देऊन त्यांना तुम्ही प्रतिनिधी म्हणून हजर करू शकता. ते वकील तिथे आर्ग्यू करू शकता किंवा काही लेखी उत्तर द्यायची वेळ आली तर ते देऊ शकता. तर तुम्हाला प्रत्यक्ष करण्याची गरज नाही. तुमच्यापैकी प्रातिनिधिक स्वरूपात तुम्ही एखादा माणूस हजर राहू शकतो. मात्र तुमचे वकील त्यावेळी मात्र हजर राहणार पाहिजे. आम्ही एक वकील साहेबांना सांगितलेलं आहे फक्त इकडच्या सर्व लोकांना समजण्यासाठी आम्ही इथे हरकत आणि त्यांच्या वकिलामार्फत आम्ही इथे करणार तुम्हाला सल्ला घेण्यासाठी. सर, हा जो आपला प्रपोज DP प्लॅन आहे ना याच्यामध्ये बराचसा भाग ग्रीन झोन आणि हिल झोनमध्ये दाखवण्यात आलेला आहे. जिथे आता आनंदवाडीचा प्रश्न म्हटला तर तो फॉरेस्ट झोनमध्ये दाखवलेला आहे जो ग्रीन कलरमध्ये आहे. जो सगळा रेसिडेन्शियल भाग आहे तिथूनच वरती आल्यात मुंडलेकर नगरीमध्ये तर तो सगळा भाग हिल झोनमध्ये दाखवण्यात आला आहे. जिथे आंब्याच्या बागात आपल्याकडे देवगडमध्ये सगळीकडेच आहे. मग ह्या मेजॉरिटीच्या जागा आहेत त्या पुढे रेसिडेन्शियल किंवा कमर्शियल पॉईंट ऑफ व्ह्यूने डेव्हलप होण्यासारख्या आहेत भविष्यामध्ये. बऱ्याच जणांचे तसे प्लॅन पण असतील. आता तुम्ही मगाशी जे सांगत होता की हरकत नोंदवायला पाहिजे त्याच्यामध्ये ग्रीन झोन ग्रीन फॉरेस्ट झोन आणि हिल झोनसाठी काय नमूद करू शकतो आत्ता सध्या परवाचे उत्तर देणार 10-11 तारखेच्या सुनावणीमध्ये. नाही, ग्रीन झोन जर असेल
तर हिल त्या झोन हिल झोन हिल झोन आहे. हां. मग हिल झोनमध्ये खरोखरच हिल आहे का आणि तिथे डेव्हलपमेंट करण्यासारखे आहे का हे पण बघितलं पाहिजे ना. हो मग ते तसं आहे का? ही इथले चढ उताराचे जे रस्ते आहेत हे बघा. जनरली तसाच भाग आहे. जनरल चढ उताराला हे बघा म्हणजे अगदी साधं जनरल चढ उतार आहे म्हणून तिथे गार्डन होऊ शकत नाही का? तर होऊ शकतं. आपलं पवनचक्की गार्डन कशात केलेलं आहे? चांगलं झालंय ना. हो ठीक आहे. मग त्या ठिकाणी एखाद्याने असं समजा चढउताराच्या ठिकाणी गार्डन टाकलेलं असेल तर होऊच शकत नाही. तिथे चढउतार आहे हा आपला डिफेन्स रेज होऊ शकतो का? किंवा त्याला काही तथ्य आहे का? नेमकं कळलं पाहिजे आपल्याला की तुमची अडचण नेमकी काय. जनरलाइज अडचणीतले आपल्याकडे उत्तर नाही. जनरल नाही. समजा एखाद्या व्यक्तीला कोणाला तिकडे रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्स बनवायचं आहे, कोणाला हॉटेल बनवायचं असेल किंवा आणखी कोणाचा काही वेगळा उद्योग चालू करण्याचा आहे आणि ती जमीन जी आहे ती आपले उताराचे डोंगर म्हणजे घाटावरचं दिसाय तशातला भाग नाही आपल्या. माझे वकील मित्र सहकारी मित्र ॲडव्होकेट जोशी साहेब आणि करंदीकर साहेब यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सखोल पद्धतीने माहिती आणि मार्गदर्शन केलेलं आहे. त्यामुळे मी पुन्हा तोच विषय न घेता होतं आणि आता नगरपंचायत झाली ते खूप त्रास झाला. आणि कसं होतं त्यावेळेला आपल्याकडे ग्रामपंचायत ॲक्टनुसार या सगळ्या काही कार्यवाही होत होती. बांधकाम असेल किंवा रस्ते असतील दिवाबत्ती असेल ही सगळी ग्रामपंचायत कायद्याप्रमाणे तरतुदीप्रमाणे सर्व कारभार चालत होता. आता या ठिकाणी नगरपंचायत आल्यामुळे या ठिकाणी जो महाराष्ट्र रिजनल टाउन प्लॅनिंग ॲक्ट 1966 आहे त्या कायद्याप्रमाणे या सगळी बांधकामं किंवा रस्त्याचं नियोजन असेल ह्या सगळ्या गोष्टी होतात. आणि त्या कायद्यामध्ये 1966चा जो कायदा आहे त्या कायद्यामध्ये ज्या तरतुदी आहेत त्या सगळ्या तरतुदी या नगरपंचायत क्षेत्राला लागू होणार आहे झालेल्या आहेत. त्याच्यामुळे अपरिहार्यपणे आपण हे बदल स्वीकारले पाहिजेत. त्यामुळे आता हे बदल होत असताना ज्या काही आपल्याला संधी आहेत डी पी प्लॅन तो मंजूर केलेला आहे. तो डी पी प्लॅन म्हणजे काय तर एक सुनियोजित नगराचा एक आराखडा तो आहे. त्या ठिकाणी कशा पद्धतीने कुठे क्रीडांगण असावं कुठे रस्ता असावा. त्यानंतर अंतिम मंजुरीनंतर सुद्धा कायदेशीर कारवाईचा आपल्याकडे पर्याय असतो की जर शासनाने मुजोरपणाने जर आपल्याला ऐकलंच नाही तर त्यांनी जर मनमानी करण्याचा प्रयत्न केला तर भारतीय राज्यघटनेच्या कलम 226 नुसार आपल्याला उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करता येऊ शकते. आणि आता तो काही एका व्यक्तीचा असा विषय होणार नाही तर झाली तर ती सार्वजनिक स्वरूपातच होईल. याचं कारण असं की MRTP कायद्याअंतर्गत अशी कुठलीही अपीलाची तरतूद नाही. MRTP कायद्यामध्ये त्यांनी एवढंच सांगितलं की तुम्ही निवेदन करू शकता किंवा हरकती घेऊ शकता अपील करू शकत नाही किंवा त्यांच्यामध्ये त्यांना अथॉरिटी नाही किंवा एखादा निर्णय घेण्याची किंवा ठरवण्याची. माझी परत एक मी सगळ्यांना विनंती करतो की आपापले कागदपत्र घेऊन आपापले जे कोण तुमचे रेग्युलर तुमचे कामकाज बघणारे वकील आहेत त्यांच्याकडे जाऊनच हे करा. अन्य शॉर्टकटचा मार्ग जे मी ऐकले मी काय ते वापव करत नाही पण कृपया असं करू नका. त्याने कारण भविष्यातले होणाऱ्या अडचणी कारण अतोनात नुकसान होईल वेळ कमी आहे आणि नंतर झालेल्या नुकसान दुरुस्त करण्यासाठी कोणतीही तरतूद नाही. सगळ्यांनी एकत्रित जर राहिलो आणि आपण हे शासनापर्यंत व्यवस्थित मुद्दे सुसूत्रपणाने पोचवलं तर नक्कीच आपल्या जमिनी किंवा आपल्याला अपेक्षित असलेलं आरक्षण मिळेल एवढंच मी म्हणतो आणि समन्वय समितीचे आपल्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.